नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या अस्नोटी श्री कामाक्षी देवीलो वार्षिक उत्सव उत्साहान संपन्न जालो. कारवारच्या अस्नोटी सातेवाडा हिंगा प्रसिद्ध अशी भक्ताक तात्काळ पावची श्री कामाक्षी देवीलो वार्षिक उत्सव दर वर्षाप्रमाणे माघ मास शुक्ल पक्ष त्रयोदशीक शुक्रवार 3 फेब्रुवारीक मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावान साजरो जालो. त्या निमित्तान श्री देवीले आवारात विद्युत रोषणाईन झगमगीत केल्ले. सन्निधानात नवचंडी महायाग आणि इतर धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. दनपारा महापूजा, अन्नसंतर्पण, रात्रीन पूजा तीर्थप्रसाद आणि स्थानिक कलाकारान चंद्रकांत नाईक केरवडी हेणी बरयले ब्रह्मा विष्णू महेश भाग 2 या नाटकाचो प्रयोग सादर केलो. औंदूच्या या श्री कामाक्षी देवील्या पूजेचे यजमान कामाक्षी कमिटीचे अध्यक्ष महेश पांडुरंग रायकर हेमी सहकुटुंब सहपरिवारासहित हजर राहून औंदूचो उत्सव यशस्वी रितीन घडोवन हाडलो अशे प्रसार माध्यमाक कमिटी तर्फेन कळयला. श्रीदेवी कामाक्षी देवालय सन्निधान भितर कितें आसलें प्रति वर्ष खर्च प्रमाणाचेर माघ मास शुक्ल पक्ष त्रयोदशी दिवस विशेष रूपाने वार्षिकोत्सव महोत्सव आमी करून येईल प्रकार देवस्थान बांधून 7 वर्ष जाल्ले मेन जागेन श्रीदेवीले सन्निधान भितर पूर्णकला आरोहणा जाऊ जाय म्हणून मना भितर इच्छा जालें. विशेष रूपाने देवीले सन्निधान भितर नवचंडी महायाग तशेंच एक कलारोध्य दवानगेन कितें आसा म्हणल्यार 3 दिवस विशेष रूपाने श्री देवीले उत्सव करून आज दिवसाक विशेष रूपाने श्री देवीले उत्सव चलिल्लो आसा. ते प्रकार भक्त लोक सगळे एका तनु मना धना सहकार सेव करून श्री देवीले आशीर्वादाक बी पात्र जाल्लो आसा. ते प्रकार आज श्री देवीले उत्सवाचे पुजेकार जागीन महेश पांडुरंग रायकर बेळगाव देवस्थाचे ट्रस्ट कमिटी अध्यक्ष हेने सहकुटुंब सहपरिवार जागीन श्री देवीले उत्सव बरे कंदील आसा. तांकां श्रीदेवी आयुर आरोग्य आयुष्य दिवं म्हणून आ देवी कडेन मागणी करता. श्री रामनाथ प्रसन्न श्री रामनाथ देवाच्या चरणी लीन होऊन रंगदेवतेस आणि श्री सातेरी देवीस नमन करून उपस्थित सुजाण रसिकांना मानाचा मुद्रा करून श्री घरवाई पुरुषी देवाच्या अष्टबंधन आणि लिंग प्रतिष्ठापनानिमित्त श्री जय भारत नवनाट्य मंडळ वांगड माजाळी सहर्ष सादर करीत आहोत. श्री विकास देसाई यांच्या हस्तलेखणीतून उतरलेलं 3 अंकी मराठी नाटक भूक मायेची या नाटपुष्पात भाग घेणारे भाग्यवंत कलाकार दादा संतोष पवार, रवी विठोबा पवार, गुलाबराव साईश पवार, अरुण प्रकाश पवार, धनराज ब्रिजेश पवार, नाना विनायक राणे, श्याम प्रशांत पवार, सावित्री निवेदिता पुणेकर, कोमल ममता जाधव. या नाटकाचा प्रयोग 9 फेब्रुवारी 2023 रोजी रात्र 10 वाजता वांगड माजाळी येथे सादर होणार आहे. रामनगर पशुवैद्यकीय केंद्रात वापरूक अयोग्य अशी तारीख सरिली औषधा कारवाईची मागणी. रामनगर कारवार जिल्ह्याच्या रामनगरच्या पशुवैद्यकीय केंद्रात तारीख 12 जावन वैधता सरिली अयोग्य अशी औषधा आशिल्ल्यान सार्वजनिका भितर भयाचे वातावरण निर्माण जाला. वेळेचे डॉक्टर मेळना जावन जनावरांक तपासणी सुविधा बंद आसा. गेले काही दिवसांतल्यान रामनगर भागात जनावरां शीक जावची प्रकरणां वाडत आसात. पशुवैद्यकीय केंद्रात गेल्यार डॉक्टर हजर उरनात. या भागात सुण्याक पारवो या व्हायरसाची लागण जाल्ल्यान बरीच कुत्री मरण पावतात. या सुण्याली मरणानंतर शवचिकित्सा करू म्हण स्थानिक गणेश गोंदले आणि लोकप्रतिनिधी पशुवैद्यकीय केंद्रात गेले तेन्ना पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजुनाथ हजर आशिल्ले. त्यांना तारीख 12 जाल्ली औषध दिसून येयली. उपचारासाठी येवच्या गोरवा सुण्याक हीच औषधां दिताल का कितें असो ग्रामस्थान संशय व्यक्त केला. गेल्या 6 महिन्या पयलींची तारीख सरिली या पशुवैद्यकीय केंद्रात औषधां आसात. तेजी सखोल चौकशी करून संबंधिताचेर कारवाई करतले असे तालुका पशुवैद्यकीय डॉक्टर मंजुनाथ हेमी सांगले. टाइम मगाशी त्यांचा मी व्हिडिओ सांगला माझ्याकडे असा व्हिडिओ
शुक्रवार येऊकच जाय त्यांच्याने इकडे मग मी काय म्हणतो शुक्रवार येऊ ना अल्टरनेटिव्ह शुक्रवार आले एक सोडलो एक आयलो त्यांना बी दिसून नाही आवश्यक नाही म्हणजे काय रे अरे लॉस कोणाचा आज झाला माहितचा कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायतीत धरणेक बशिल्ल्याक अखेर उदकाची व्यवस्था करून न्याय दिलो. कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायत व्याप्तीत काही जाग्यार उदकाची व्यवस्था 3.5 महिने खंडित जाल्ल्यान ती पूर्वरत सुरू करची मागणी करून व्यवस्था जातपर्यंत कार्यालयातच तळ ठोकून रावतलो असो संकल्प करून धरणेक बशिल्ल्या स्थानिक श्री वामन आचार्य हेमका अखेर दुसरे दिवस रात्रीन 8:45 वाजताना ग्रामपंचायतीन नळ दुरुस्ती करून उदकाची व्यवस्था केल्ल्यान उपाध्यक्षाक ग्रामपंचायत कार्यालयात आपोवन हाडून ग्रामपंचायतीचे आभार मानून धरणी समाप्त करून आपले घर येलो. एक रात त्यांनी ग्रामपंचायती कार्यालयात काढलीच पण दुसरे दिवस त्यांना ग्रामपंचायतीत रावचे पडले ना. अखेर संबंधित ग्रामस्थाक उदकाचे भागी मेळ्ळे हे मुख्य असा. ग्रामपंचायत अध्यक्षान लिखित आश्वासन दिवन सुद्धा उदकाची व्यवस्था केली ना म्हण एक रात कार्यालयात काडची पडली असे सार्वजनिक उलयतात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.